हॅलो फ्रेंड्स, आज आपण स्टार्ट करतो आहे लेसन नंबर 4ला. याआधी ऑलरेडी मी पहिले 3 लेसन्स अपलोड केलेले आहेत आणि आय होप की तुम्ही ते पाहिले असतील. सो आपला 4th लेसन आहे मेजरमेंट ऑफ मॅटर. त्यामध्ये आपण पाहणार आहोत लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. नेक्स्ट आहे ॲटम, ॲटमचा शेप किंवा मास आणि व्हॅलेन्सी. त्यासोबतच मॉलिक्युलर मास अँड दी कॉन्सेप्ट ऑफ मोल सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे. आणि आफ्टर दॅट रॅडिकल्स. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल या ठिकाणी आपल्याला कॅन यू रिकॉलमध्ये काही प्रश्न विचारलेले आहेत आणि या प्रश्नांचा अभ्यास आपण ऑलरेडी 8th स्टँडर्डमध्ये केलेला आहे की व्हॉट इज द डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी. तर डाल्टन यांची ॲटॉमिक थिअरी काय होती. तर डाल्टन यांनी सांगितलं होतं की ॲटम्स आर इंडिव्हिजिबल. आपण ॲटम्सला डिवाईड करू शकत नाही. आपण त्याला एकदा ॲटम तयार झाले की ते पुन्हा डिस्ट्रॉय करू शकत नाही वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं होतं. ओके, सो हाऊ आर द कंपाऊंड्स फॉर्म्ड. कंपाऊंड्स कसे फॉर्म होतात तर हे सगळं काही आपण या ठिकाणी जे इंट्रोडक्टरी पॅराग्राफ आहे त्यामध्ये बघणार आहोत. नेक्स्ट आहे की व्हॉट आर द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ सॉल्ट. सॉल्टचं आहे NaCl. सिलेक्ट लाईमचं आहे CaOH2. वॉटर H2O. लाईम CaO. लाईमस्टोन CaCO3. ओके, सो आफ्टर दॅट नेक्स्ट आहे इन द प्रिव्हियस स्टँडर्ड वी हॅव लर्न्ड दॅट कंपाऊंड्स आर फॉर्म्ड बाय केमिकल कॉम्बिनेशन. सो कंपाऊंड्स कसे तयार होतात, केमिकल कॉम्बिनेशनने तयार होतात. ऑफ एलिमेंट्स म्हणजे जेव्हा काही एलिमेंट्स एका ठराविक प्रपोर्शनमध्ये एकत्र येणार तेव्हा त्यापासून तयार होणार आहेत केमिकल कंपाऊंड्स. ओके, सो वी हॅव ऑल्सो लर्न्ड दॅट अन इम्पॉर्टंट प्रिन्सिपल ऑफ डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी दॅट दी मॉलिक्युल्स ऑफ अ कंपाऊंड आर फॉर्म्ड बाय जॉईनिंग ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स. मग मॉलिक्युल्स कसे तयार होतात, कंपाऊंडचे मॉलिक्यूल कसे तयार होतात तर वेगवेगळ्या प्रकारचे ॲटम्स एकत्र येऊन त्यापासून कंपाऊंडचे मॉलिक्युल्स तयार होतात. ओके, सो आफ्टर दॅट हे सगळं डाल्टन्स ॲटॉमिक थिअरीमध्ये आपण पाहिलेलं आहे. डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी आणि हे जे सगळे काही मोल कॉन्सेप्ट्स आहेत ते तुम्हाला 11th स्टँडर्डसाठी पण उपयोगाला पडणार आहेत. सो तुम्हाला हे सगळं व्यवस्थित अभ्यासायचं आहे. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. द कंपोजिशन ऑफ अ सबस्टन्स चेंजेस ड्युरिंग अ केमिकल चेंज. जसं केमिकल चेंज होतो तसं सबस्टन्सेसचे जे पण केमिकल कंपोजिशन आहे, कंपोजिशन म्हणजे काय ज्या पण प्रॉपर्टीज आहेत तर त्या चेंज होतात. ओके, so the fundamental experiment is this regard were performed by the scientists in the 18th and 19th century. आणि याच्याशी निगडीत जे काही एक्सपेरिमेंट्स होते तर ते 18th आणि 19th सेंचुरीमध्ये परफॉर्म केले गेले होते. While doing this, they measured accurately the substances used and formed and thus discovered the laws of chemical combination. आणि त्याच्याच आधारे हे सगळे एक्सपेरिमेंट्स बघून सबस्टन्सेसवरती वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट्स करून काही लॉज तयार करण्यात आले होते आणि ते होते लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. सायंटिस्ट कुड देन राईट द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ व्हेरियस कंपाऊंड्स ऑन द बेसिस ऑफ डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी अँड द लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. आणि त्याचबरोबर डाल्टन्स ॲटॉमिक थिअरीचा वापर करून इतर काही जे सबस्टन्सेस आहेत किंवा जे पण कंपाऊंड्स आहेत त्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहिला गेला. त्याचबरोबर लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशनची थिअरी देखील मांडली गेली. हिअर वी शॅल व्हेरीफाय दी लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन बाय मीन्स ऑफ नोन मॉलिक्युलर फॉर्म्युला. आपल्याला जे काही मॉलिक्युलर फॉर्म्युलाज माहिती आहेत त्याच्या आधारावर आता आपण लॉ ऑफ केमिकल कॉम्बिनेशन व्हेरीफाय करून बघणार आहोत की तो बरोबर आहे का किंवा व्हेरीफाय करता येतो का. सो ट्राय दिसमध्ये ॲक्टिव्हिटी आहे लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन व्हेरीफाय करण्यासाठी. फर्स्ट ऑफ ऑल ॲपरेटिसमध्ये आहे कोनिकल फ्लास्क, टेस्ट ट्यूब, बॅलन्स एक्सेट्रा. बॅलन्स म्हणजे वजन काटा. केमिकल्समध्ये आहे कॅल्शियम क्लोराईड, त्याचबरोबर सोडियम सल्फेट, कॅल्शियम ऑक्साईड आणि वॉटर. सो ॲक्टिव्हिटी 1 आहे की आपल्याला 56 ग्राम ऑफ कॅल्शियम ऑक्साईड घ्यायचं आहे एका लार्ज कोनिकल फ्लास्कमध्ये. त्याच्यामध्ये 80 ग्राम ऑफ वॉटर घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण एक जस्ट युनिट घेतो आहे 18 ग्राम ऑफ वॉटरचं आणि त्याच्यामध्ये काय होईल ते पाहायचं आहे. त्या सबस्टन्सचा मास तुम्हाला मेजर करायचा आहे आणि त्याच्यामध्ये काय सिमिलरिटी पाहायला मिळते ते सगळं तुम्हाला करायचं आहे. आता हे सगळं एक्सपेरिमेंट केल्याशिवाय करणार नाही. सो फर्स्ट ऑफ ऑल यू हॅव टू डू दी एक्सपेरिमेंट इन द लॅबोरेटरी. आफ्टर दॅट नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे की टेक अ सोल्युशन ऑफ कॅल्शियम क्लोराईड इन अ कोनिकल फ्लास्क अँड टेक अ सोडियम सल्फेट इन अ टेस्ट ट्यूब. तुम्हाला कॅल्शियम क्लोराईड घ्यायचं आहे आणि सोबतच सोडियम सल्फेट पण घ्यायचं आहे. टाय अ थ्रेड इन द टेस्ट ट्यूब अँड इन्सर्ट इट इन द कोनिकल फ्लास्क. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं इथे तुम्हाला ड्रॉइंग पाहायला मिळेल त्याचं. तर याच्यामध्ये पहिल्यांदा टेस्ट ट्यूबमध्ये त्यांनी टाकलेलं आहे सोडियम सल्फेट आणि जे कोनिकल फ्लास्क आहे तर त्यामध्ये आहे कॅल्शियम क्लोराईड. ओके, सो आफ्टर दॅट त्याचे टेस्ट ट्यूब आहे तर ते कोनिकल फ्लास्कला थ्रेडने बांधलेलं आहे. आणि नेक्स्ट काय केलेलं आहे की सील द कोनिकल फ्लास्क विथ ॲन एअरटाईट रबर कॉर्क. आणि कोनिकल फ्लास्कला या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर सील पण लावलेलं आहे. लेट मी शो यू. तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता हे अशा प्रकारचं सील लावलेलं आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट आहे, त्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे की ते हलवायचं आहे. आता जेव्हा आपण ते हलवणार तेव्हा याच्यामधलं सोल्युशन टेस्ट ट्यूबमधलं जे सोडियम सल्फेटचं सोल्युशन आहे तर ते पण बाहेर येईल कोनिकल फ्लास्कमध्ये आणि दोन्ही सोल्युशन्स मिक्स होतील. ओके, सो पहिल्यांदा आपण जेव्हा वेट केलं होतं त्याचं दॅट वॉज की 300.23 ग्राम आणि ते मिक्स केल्यानंतर जर आपण त्याचं वेट केलं तर तेव्हा पण तेवढंच ग्राम राहणार आहे वेट. फक्त या ठिकाणी जेव्हा आपण सोडियम सल्फेट आणि कॅल्शियम क्लोराईड मिक्स करू तेव्हा आपल्याला कॅल्शियम सल्फेट आणि सोडियम क्लोराईड मिळणार आहे आणि त्याचा कलर व्हाईट होणार आहे. ओके, बट मात्र वेट या ठिकाणी सेम राहते. आता वेट सेम का राहते, कारण या ठिकाणी जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत तेच इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये पण आहेत. त्याच्यामध्ये काही क्वांटिटीमध्ये बदल नाही झाला आहे, फक्त एवढंच की दोघं मिक्स झालेले आहेत. त्याच्यामुळे क्वांटिटीमध्ये काहीच बदल झाला नाही आणि म्हणून त्या दोघांचं वेट सेम राहिले. ओके, सो जेव्हा अशा प्रकारचे रिॲक्शन होते तेव्हा रिॲक्टंटचं जे वेट असेल, रिॲक्टंट म्हणजे काय, ही जी पहिली केस होती की ज्याच्यामध्ये आपण कॅल्शियम क्लोराईड आणि सोडियम सल्फेट ॲड केलं तेव्हाचं, आणि प्रोडक्टमधला वेट, प्रोडक्ट म्हणजे काय शेवटी जे तयार झालं तर ते त्या दोघांचं वेट कसं आहे, सेम आहे. ओके, सो आता आपण हाच लॉ पाहणार आहोत की लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर. आता यावरच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण पाहिलं की जे मास आहे तर ते सेम राहतं, मासमध्ये कोणताही फरक पडत नाही. ओके, सो द मास ऑफ द ओरिजिनल मॅटर अँड द मास ऑफ द मॅटर न्यूली फॉर्म्ड ॲज अ रिझल्ट ऑफ द केमिकल चेंज आर इक्वल. सो पहिल्यांदा जे मास होतं तर ते आणि नंतर जे मास आहे तर ते दोघं पण मासेस कसे आहेत, इक्वल आहेत. So in 1785, the French scientist Antoine Lavoisier inferred from his research that there is no rise or drop in the weight of the matter during a chemical reaction. जेव्हा केमिकल रिॲक्शन होते तेव्हा मॅटरचं वजन नाही वाढतं किंवा नाही कमी होतं, म्हणजे त्याच्यामध्ये राईज पण होत नाही आणि त्याच्या वजनामध्ये किंवा त्याच्या मासमध्ये ड्रॉप पण होत नाही, फॉल पण होत नाही, असं सांगितलं होतं अँटोनियो लोवायझर यांनी. आणि इन अ केमिकल रिॲक्शन द टोटल वेट ऑफ रिॲक्टंट is same as the total weight of the product formed due to chemical reaction and this is called of law of conservation of matter. म्हणजे जेवढं रिॲक्टंटचं वेट असतं तेवढंच वेट कोणाचं आहे, प्रोडक्टचं आहे, आणि यालाच आपण म्हणतो लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर. म्हणजेच त्याच्या मॅटरमध्ये किंवा त्याच्या वेटमध्ये नाही लॉस झालेलं आहे किंवा नाही वेट गेन झालेलं आहे, जेवढं वेट आहे तेवढंच राहिलं आहे. आफ्टर दॅट आहे लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. In 1794, the French scientist J.L. Proust stated the law of constant proportion as the proportion by weight of the constituent element in the various samples of a compound is fixed. म्हणजे काय, आपण वेगवेगळे कंपाऊंड जरी घेतले तरी त्यामध्ये जे काही एलिमेंट्स आहेत त्यांचं वेट हे प्रपोर्शननी कसं असणार आहे, सेम असणार आहे. जसं की जर आपण वॉटरमध्ये पाहिलं H2O तर त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं, लेट मी राईट, H2O जर आपण पाहिलं तर याचं वेट काय असणार आहे, 1:8. म्हणजे या ठिकाणी दरवेळी जर आपण पाहिलं तर जेव्हा आपण 9 ग्राम ऑफ वॉटर म्हणजे 9 ग्राम ऑफ वॉटर तयार करतोय तेव्हा त्याच्यामध्ये नेहमी 1 ग्राम ऑफ ऑक्सिजन आणि 1 ग्राम ऑफ हायड्रोजन आणि 8 ग्राम ऑफ ऑक्सिजन नेहमी असणार आहे. म्हणजे जसं की आपण जर पाहिलं तर H2Oमध्ये हायड्रोजन जे आहे त्याचं मास काय असतं, 1 असतं आणि मल्टिप्लाय बाय 2 कारण 2 मॉलिक्युल्स आहेत. आणि जर आपण ऑक्सिजन संदर्भात पाहिलं तर ऑक्सिजनचं मास काय असतं, 16 असतं. सो 2 डिवायडेड बाय 16 जर आपण केलं यू विल गेट 1/8. म्हणजे जेव्हा पण आपण पाणी तयार करणार तर त्यामध्ये हायड्रोजन इज टू वॉटरचं प्रपोर्शन असणार आहे 1:8. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते सांगितलेलं आहे की 1:8 असणार आहे, 1 ग्राम ऑफ हायड्रोजन आणि 8 ग्राम ऑफ ऑक्सिजन. सिमिलरली द प्रपोर्शन बाय वेट ऑफ कार्बन अँड ऑक्सिजन इन कार्बन डायऑक्साईड इज 3:8. आता जर आपण कार्बन डायऑक्साईड पाहिलं CO2 याच्यामध्ये Cचं काय आहे, मास 12 ग्राम असतं. आता हे ठरलेलं आहे, ओके, मास ठरलेले असतात. आफ्टर दॅट ऑक्सिजनचं किती आहे, 16 2 जा 32. आता जर आपण 12 डिवायडेड बाय 32 केलं यू विल गेट दॅट की या ठिकाणी 4 त्रिक 12 4 8 32 म्हणजे 3:8. ओके, सो 3:8 काय आहे करेक्ट आन्सर. सो फॉर एक्झाम्पल आपल्याकडे 44 ग्राम ऑफ काय आहे, कार्बन डायऑक्साईड आहे. आपल्याकडे किती ग्रामचं कार्बन डायऑक्साईड आहे, 44 ग्रामचं कार्बन डायऑक्साईड आहे, ज्यामध्ये 12 ग्रामचं आहे कार्बन आणि 32 ग्रामचं आहे ऑक्सिजन. आणि त्याच्यामुळे जेव्हा आपण याला डिवाईड करू तेव्हा आपल्याला असं कळतं आहे की कार्बन इज टू ऑक्सिजनचं जे अमाऊंट असणार आहे तर ते असणार आहे 3:8. ओके, सो आफ्टर दॅट नेक्स्ट आपल्याला या ठिकाणी प्रूस्ट आणि लोवायझर यांचे इमेजेस दाखवले आहेत. आता आपण अँटोनियो लोवायझर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया अँड इंट्रोडक्शन टू सायंटिस्टमध्ये की त्यांनी अजून कोणते कोणते रिसर्च केलेले आहेत. सो अँटोनियो लोवायझर बर्थ आहे 1743, डेथ आहे 1794. फ्रेंच सायंटिस्ट आहेत, फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री असंही त्यांना म्हटलं जातं. सबस्टेन्शियल कंट्रीब्युशन इन द फील्ड्स ऑफ केमिस्ट्री, बायोलॉजी अँड इकॉनॉमिक्स.
केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इकॉनॉमिक्समध्ये त्यांचं खूप महत्त्वाचं योगदान आहे. त्यांनी काय काय केलेलं आहे तर पहिलं आहे नॉमेनक्लेचर ऑफ ऑक्सिजन आणि हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचं नामांकन केलं आहे. नेक्स्ट आहे शोड दॅट मॅटर कंबाईन्स विथ ऑक्सिजन ड्युरिंग कंबशन. आणि जेव्हा कंबशन होतं, कंबशन म्हणजे काय, जेव्हा आग लागते किंवा काहीतरी जळलं जातं तर त्यामध्ये त्या पर्टिक्युलर सबस्टन्ससोबत ऑक्सिजन जेव्हा मिक्स होतो तेव्हाच त्याला आग लागते. ओके, जर आपण पाहिलं की एखाद्या ठिकाणी काहीतरी कंबशन होतं आहे तर कंबशन होत असताना तिथे जर ऑक्सिजन नसेल तर कंबशन होईल का, आग लागेल का, नाही. कारण आग लागवणारा मेन फॅक्टर काय आहे, ऑक्सिजन. ओके, सो ऑक्सिजन कंबशनमध्ये इन्व्हॉल्व असतो हे कोणी सांगितलं आहे, अँटोनियो लोवायझर यांनी. was the first to use accurate weighing techniques to weigh reactants and products in a chemical reaction. अँटोनियो लोवायझर हे फर्स्ट असे सायंटिस्ट होते की ज्यांनी एकदम परफेक्ट आणि ॲक्युरेट टेक्निक वापरली होती प्रोडक्ट आणि रिॲक्टंटचं मास फाइंड आउट करण्यासाठी. डिस्कवर्ड दॅट वॉटर इज मेड अप ऑफ हायड्रोजन आणि ऑक्सिजन. त्यांनी हे पण डिस्कवर केलं की आपलं जे वॉटर आहे तर ते हायड्रोजन आणि ऑक्सिजननी बनलं आहे आणि ज्यामध्ये हायड्रोजन 1 आहे आणि ऑक्सिजन 8 असणार आहे आणि रेशो 1:8 असणार आहे. ओके, सो हे पहिल्यांदा कोणी सांगितलं होतं, अँटोनियो लोवायझर. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे असाइन सिस्टमॅटिक नेम्स टू दी कंपाऊंड दॅट इज सल्फ्युरिक ॲसिड, सल्फेट, सल्फाईट एक्सेट्रा. ऑथर ऑफ द फर्स्ट बुक ऑन मॉडर्न केमिस्ट्री. मॉडर्न केमिस्ट्रीवरती जे पहिलं पुस्तक लिहिलं गेलं होतं त्याचे ते ऑथर आहेत. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे की स्टडी द एलिमेंट्स सच ॲज ऑक्सिजन, हायड्रोजन, नायट्रोजन, फॉस्फरस, मर्क्युरी, झिंक, सल्फर एक्सेट्रा. तर त्यांनी बऱ्याचशा एलिमेंट्सचा अभ्यास केला आहे, त्यामध्ये ऑक्सिजन, हायड्रोजन वगैरे वगैरे काही एलिमेंट्स आहेत. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे फर्स्ट रायटर ऑफ द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास. सो लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास कोणी सगळ्यात पहिल्यांदा लिहिलेला आहे, अँटोनियो लोवायझर. सो त्यांनी डिस्कवर केलेलं आहे, त्यांनीच लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव याच्यासाठी येतं. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे की या ठिकाणी कॉन्स्टंट प्रपोर्शनमध्ये पण काही व्हेरिएशन्स आहेत. हे काय एवढे इम्पॉर्टंट नाही आहे, बट तरीही आपण एकदा वाचून घेऊया की याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर बरेचसे कंपाऊंड्स तयार होत असतात, वेगवेगळ्या मेथड्सने तयार होत असतात. फॉर एक्झाम्पल 2 सॅम्पल्स ऑफ कंपाऊंड दॅट इज कॉपर ऑक्साईड. कॉपर ऑक्साईडचे आपण जर टू सॅम्पल्स घेतले, कॉपर ऑक्साईड म्हणजे काय, CuO, वर ऑब्टेंड 1 बाय डिकम्पोजिशन ऑफ कॉपर कार्बोनेट म्हणजे CuCO3चं डिकम्पोजिशन जर आपण केलं तर त्यापासूनही आपल्याला कॉपर ऑक्साईड मिळणार आहे. आणि दुसरं जे आहे 2 सॅम्पल आपण कलेक्ट करतो आहे, एक आपण घेतलेलं आहे कॉपर कार्बोनेटपासून आणि दुसरं आपण घेतलेलं आहे कॉपर नायट्रेटपासून दॅट इज CuNO3 ट्वाईस. आणि फ्रॉम ईच ऑफ दीज सॅम्पल्स, या दोन्ही पण सॅम्पल्समधून अ मास ऑफ 8 ग्राम ऑफ कॉपर ऑक्साईड वॉज टेकन. आणि या दोघांमधून पण आपण 8 ग्रामचं कॉपर ऑक्साईड घेतलं आणि वॉज ट्रीटेड इंडिपेंडेंटली विथ हायड्रोजन गॅस. आणि दोघांना आपण इंडिपेंडेंटली हायड्रोजन गॅससोबत रिॲक्ट करायला सोडलं. सो बोथ गिव 6.4 ग्राम ऑफ कॉपर अँड 1.8 ग्राम ऑफ वॉटर. आणि दोघांनी देखील 6.4 ग्रामचं कॉपर मिळवून दिलं आणि 1.8 ग्रामचं वॉटर मिळवून दिलं. सो लेट अस सी हाऊ धिस इज व्हेरिफिकेशन ऑफ द लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. मग या ठिकाणी लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन आपण कसं व्हेरीफाय करू शकतो तर ते आता आपण पुढे बघूया. द रिॲक्शन ऑफ कॉपर ऑक्साईड विथ हायड्रोजन इल्डेड 2 नोन सबस्टन्सेस. जेव्हा आपण रिॲक्शन केली कॉपर ऑक्साईडची हायड्रोजनसोबत तेव्हा आपल्याला 2 सबस्टन्स मिळाले. पहिलं तर होतं की वॉटर आणि दुसरं म्हणजे कॉपर. ओके, पहिल्यांदा आपल्याला वॉटर मिळालं दॅट वॉज 1.8 ग्राम आणि 6.4 ग्रामचं कॉपर आपल्याला मिळालं. सो इट इज नोन दॅट इन अ कंपाऊंड ऑफ वॉटर म्हणजेच H2O द एलिमेंट्स H अँड O यांचा काय रेशो असतो, 1:8 असतो. ओके, मगाशीच आपण पाहिलं वेटनुसार. दिस मीन्स दॅट द 9 ग्राम ऑफ वॉटर अँड 8 ग्राम ऑफ एलिमेंट ऑफ ऑक्सिजन. आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर जेव्हा आपण 9 ग्राम ऑफ वॉटर घेतो आहे तर त्यामध्ये 8 ग्राम काय असणार आहे, ऑक्सिजन, आणि 1 ग्राम काय असणार आहे, हायड्रोजन. ओके, सो आफ्टर दॅट नेक्स्ट आहे देअरफॉर जर 1.8 ग्राम ऑफ वॉटर आपण घेतलं तर त्यामध्ये 8 मल्टिप्लाय बाय 1.8 डिवायडेड बाय 9 आपण जर केलं वी विल गेट 1.6 ग्राम ऑफ ऑक्सिजन. म्हणजे 1:1.8 ग्राम ऑफ वॉटरमध्ये जर आपण पाहिलं तर त्यामध्ये 1.6 ग्राम ऑफ ऑक्सिजन कंटेंट आहे. ओके, सो धिस ऑक्सिजन हॅज कम फ्रॉम 8 ग्राम ऑफ कॉपर ऑक्साईड. इट मीन्स दॅट 8 ग्राम ऑफ बोथ द सॅम्पल्स ऑफ कॉपर ऑक्साईड contain 6.4 gram of copper and 1.4 gram of oxygen, and the proportion by weight of copper and oxygen in it is 6.4:1.6. सो जर आपण यांचा रेशो फाइंड आउट केला तर तो काय असणार आहे, कॉपर इज टू ऑक्सिजनचा 6.4:1.6.
सो दॅट इज 4:1 आणि त्याचं जर आपण परत एकदा फर्दर आपण डिवाइड केला आणि होल नंबरमध्ये जर रेशो फाइंड आउट केला तर तो येणार आहे 4:1. So thus the experiment showed that the proportion by weight of the constituent elements in different samples of a compound is constant. आणि त्याच्यामुळे आपल्याला काय कळणार आहे की याच्यामध्ये या एक्सपेरिमेंटमधून आपल्याला काय कळतं आहे की वेटचं जे प्रपोर्शन राहणार आहे कोणत्या पण एलिमेंटमध्ये कोणत्या पण कंपाऊंडमधल्या एलिमेंटचं तर ते कसं असणार आहे कॉन्स्टंट असणार आहे जरी आपण डिफरंट सॅम्पल्स घेतले तरी पण. कारण पहिल्या ह्याच्यामध्ये आपण कॉपर कार्बोनेटपासून कॉपर आणि ऑक्सिजन मिळवलं होतं आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये आपण कॉपर नायट्रेटमधून मिळवलं होतं तरी पण दोघांमध्ये जे वेट आहे जो रेशो आहे तर तो सेमच आला. Now let us see that the expected proportion by weight of the constituent element of copper oxide would be from its known molecular formula that is CuO म्हणजेच copper oxide. So to find this आणि आपल्याला जर हे फाइंड आउट करायचं असेल we need to use the known atomic mass of the elements. तर त्यासाठी आपल्याला एलिमेंट्सचे ॲटॉमिक मासेस वापरावे लागतील. The atomic mass of Cu म्हणजेच कॉपर इज 63.5 आणि ऑक्सिजन इज 16. ॲटॉमिक मासेस म्हणजे काय तर ते आपण ऑलरेडी 8th स्टँडर्डमध्ये पाहिले. सो Cu म्हणजे काय कॉपर आणि O म्हणजे ऑक्सिजन. कॉपरचं जे ॲटॉमिक मास आहे तर ते आहे 63.5 आणि ऑक्सिजनचं आहे दॅट इज 16. सो धिस मीन्स दॅट प्रपोर्शन बाय वेट ऑफ द कॉन्स्टिट्युएंट एलिमेंट दॅट इज Cu अँड O इन द कंपाऊंड CuO म्हणजे कॉपर ऑक्साईडमध्ये कॉपर किती असेल आणि ऑक्सिजन किती असेल तर त्याचा रेशो असणार आहे दॅट इज 3968:1. आता 3968 हे आपण होल नंबरमध्ये म्हणजे 4 कन्सिडर करू शकतो म्हणजे अप्रॉक्सिमेटली 4:1 आहे त्याचा रेशो. सो इन दिस वे इथे पण 4:1 आहे इथे पण 4:1 आहे म्हणजे कशामध्येही जर आपण घेतलं कॉपर ऑक्साईड तरी त्याच्यामधला कॉपर आणि ऑक्सिजनचा रेशो हा 4:1च राहणार आहे. आफ्टर दॅट द एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू ऑफ प्रपोर्शन by weight of the constituent element matched with the expected proportion calculated from the molecular formula. आणि त्याच्यामुळे आपला जो लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन आहे तर तो या ठिकाणी व्हेरीफाय होतो आहे म्हणजे तो करेक्ट आहे असं आपल्याला इथून कळतं आहे. आफ्टर दॅट तर आता या ठिकाणी आपण लॉज पाहिलेले आहेत दोन, एक म्हणजे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर आणि लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन. नेक्स्ट आपला टॉपिक आहे ॲटमचा साईज मास आणि व्हॅलन्सी. तो जरासा मोठा टॉपिक आहे जो की आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ.